एका तरुणाने विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, मुख्यमंत्री फडणवीस तसंच जिल्हाधिकारी उदय चौधरी यांनी आपली फसवणूक केल्याचं सांगत आत्महत्येचा प्रयत्न केला. आत्महत्येसाठी तरुण टॉवर चढल्याचा व्हिडिओ देखील समोर आला. यावेळी त्यानं एक भावनिक पोस्ट लिहिलेली असून सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. मंगेश साबळे असं या तरुणाचं नाव आहे. सीएम किंवा पीएम निधीतून माझ्या वडिलांवरती उपचार व्हावे ही माझी मागणी होती. आपण मुख्यमंत्र्यांच्या सभेतही बाब समोर आणली होती, परंतु मुख्यमंत्र्यांनी दुर्लक्ष करत भारत माता की जय म्हणत भाषणाला सुरुवात केल्याचं आपल्या व्हिडिओमध्ये मंगेशनं म्हटलंय. दरम्यान मंगेश आपल्या व्हिडिओमध्ये नेमकं काय म्हणतोय ते देखील पाहूया. मला सरळ सरळ अशी मागणी होती की सीएम व पीएम निधीमधनं माझ्या वडिलांचा उपचार कुठल्याही हॉस्पिटलमध्ये कुठल्याही घाटीमध्ये कुठल्याही पद्धतीने करून द्यावे हीच एक माझी आग्रहाची विनंती होती. पण एवढंही जिल्हाधिकारी मुख्यमंत्री व हरिभाऊ बागडे माननीय करू शकले नाही. मुख्यमंत्र्याच्या सभेत बोलूनही त्यांनी विषय कानावर घेतला नाही. भारत माता की जय म्हणून त्यांनी परत भाषणाला सुरुवात केली. यामुळे माझ्याकडे आता दुसरा कुठलाही वेळ राहिलेला नाही आहे व दुसरा कुठलाही उपाय राहिलेला नाही आहे. म्हणून मी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे व तसेच जिल्हाधिकारी उदय चौधरी या तिघांनी माझी फसवणूक केली आहे म्हणून मी आत्महत्या करतोय.